नमस्कार श्रोते मंडळी, संतांची संगती या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण एकनाथी भागवत वाचत आहोत. एकनाथी भागवताचे आपले 22 अध्याय पूर्ण झालेले आहेत. आता हा आपला 23वा अध्याय वाचन चालू आहे. 23व्या अध्यायाच्या आपल्या 400पर्यंतच्या ओळ्या पूर्ण झालेल्या आहेत. आता 400च्या पुढच्या ओळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. वाचनाला सुरुवात करण्याआधी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये श्री संत एकनाथ महाराज लिहून पाठवा. चला तर मग वाचनाला सुरुवात करूया. तयांच्या निजधर्माचे निशान सत्यलोकी लागले जाण, वैकुंठी कैलासी संपूर्ण भेरी निशाण त्राहटिले. स्वधर्मे जोडले निजधन, जो करी सद्गुरु सी अर्पण, तोची कर्मी निष्कर्म जान, परम पावन तो एक. जो चढत्या वाढत्या भगवद्भक्ती, गुरु सी अर्पी निज संपत्ती, त्या ते अंगीकारुणी लक्ष्मीपती, आपुली निज भक्ती त्यासी दे. ज्यासी अनन्य गुरुभक्ती, त्यांच्या द्वारी चारी मुक्ती, दासित्वे उभ्या सती, त्यापासून श्रीपती परता नव्हे. ज्याचे तनु मन धन, गुरुचरणी अर्पे पूर्ण, त्यासी भोवयाचे भान, कल्पाती जान दिसेना. देवे जोडली जे संपत्ती, ते वेचोनी ऐशा निगुती, अर्थे परमार्थ प्राप्ती, सभाग्य लाहती निजनिष्ठा. ऐसे न वेचोनी धन, सोयती कुटुंब पिढीपूर्ण, जो पोटान खाये आपण, ते यक्षधन संचित. एव कदर्थुनी निज प्राण, जे संचिले यक्षधन, ते अधपातासी कारण, दुःख दारुण धनलोभ्या. मनी मीही याच निष्ठा, यक्षवित्ते झालो करंटा, हातीचा स्वार्थ गेला मोठा, वचलो कटकटा निज मोक्षा. साचोनी या यक्षवित्त, माझे केले अनहित, ऐसा तो खेदयुक्त, कष्टे बोलत निज दुःख. निज भोग विवर्जित, शिनोनी काया वाचा चित्त, कष्टे मिळवाव्यावित, झालोन्मत्त अविवेकी. करिता वित्ताचे आयास, गेले तारुण्य बळ आयुष्य, शरीर क्षीण झाले निजशेष निशेष, तरी वित्ताचा शोष शमेना. अर्थे अर्थ वाढविता, अनिवार वाढली चिंता, तेथे विसरलो निज स्वार्था, अर्थ लोभता कर्दर्यो. जेने वित्ते जीविते साचर, भूतदया परोपकार, करोनिया विवेकी नर, भवाब्दी पार पावले. मज निर्दैवाचे इथ, वृथा वित्त वृथा जीवित, आयुष्य ही गेले व्यर्थ, निज स्वार्थ बुडाला. म्हणाल असता जीवे जीत, साधूनी घेऊ निज स्वार्थ, ते आता नचलेथ, अर्थ सामर्थ्य दोन्ही गेली. अधर्मास्तव गेले वित्त, जरेने गिळले सामर्थ्य, केवळ मी जठर जेथ, दैवहत उरलो से. कटकटा जोडिता अर्थ, लोक नाडले समस्त, ऐसे जाणोनी प्रस्तुत, स्वय सांगत कदर्यो. येथ अज्ञानाची कोण गती, जे अर्थ अनर्थी म्हणती, तेही अर्थार्थी होती, ज्ञाते भ्रमती अर्थसी. ऐसे भ्रमले जे सज्ञान, तेही अर्जावया धन, युक्तायुक्त प्रयत्नन, अनुदिनी जान स्वय करीती. सज्ञान भ्रमावया कारण, ईश्वराची माया पूर्ण, अघट घटी जीचे लक्षण, त्या धनी सज्ञान मोहिले. कृष्ण माया मोहिले पंडित, नव्हे म्हणाल हा इस्त्यर्थ, ते जोडिता ती अर्थ, निज सुखार्थ भोगेच्छा. भोगा माझी जे म्हणती सुख, ते जाणावे केवळ मूर्ख, एच अर्थीचा विवेक, कदर्यो देख बोलत. कटकटा वारणाग्रे पूज्य पहा हो, त्या द्विजासी भुलवी माया मोह,
भोगी वाढवी जे तो देहो तोची परा हो नश्वर त्या देहासी जे नाना भोग तोच त्यासी क्षय रोग धन जोडणे अगेन अनेक तोची मार्ग निर्धनत्व ते धन मिळे अनायासी या लागी धनवंत उपासी अर्थ जोडोनिया प्रयासी भोगिता कामासी सुखकाय कामसुख कामिनी मेळी सुखार्थ स्त्रिये ते प्रतिपाळी तेची नाना परिसळी देता किंकळी सुटेना स्त्री पुत्र काम भोगादिक देणे देहासी द्यावी सुख तो देहोची मरणोन्मुख नित्यंद अंतक लागला जे जे अतिक्रमे घडी ते ते काळ वयसा तोडी एथ कोण भोगाची गोडी धन काढे वेडी सज्ञाने केली सर्पमुखी दरदूर जाता तो दरदूर होय माशा खाता तेने न सुटे सर्पग्रासता जान तत्वता जयापरी तेवी नाना भोग मेळे देहीचा मृत्यू मागे न टळे हे जाणो नियंधळे धनकामे झाले सज्ञान स्वय करता तोची मरण धर्म त्यासी कोण निववी भोग काम हा केवळ मायेचा भ्रम भ्रमले परम महासिद्ध धने होईल परलोक तोही भोगू दुःखदायक भोग क्षये मूर्ख भोगक्षये कर्ममूर्ख एती देख अधंपाता करिता भोग्य काम्य कर्म पुढती मरण पुढती जन्म भोगने पडे अविश्रम हे दुःख परम धनकामा धन कामासी निज सुख सर्वात्मना नाही देख तीही ऐसाची होतो मूर्ख निज भाग्य देख धन गेले मी पूर्वी होतो अति अभाग्य आता झालो अति सभाग्य मज तुष्टला श्रीरंग विवेक वैराग्य पावलो माझे संचित जे का धन तेची माझे मुख्य ज्ञान ते हरीने हरोनी आपण कृपापूर्ण मज केली भक्ताचे अज्ञान हरी याची लागे नावे तो हरी तेने कृपा करून पुरी विवेक अंतरी उपजविला वैराग्य विवेकाविन आंधळे विवेक वैराग्याविन पांगळे ते माझे हृदय जावळी फळे एक वेळे उपजविली ऐशी हरिणे कृपा करुणी माझे धनेसी अज्ञान हरुणी विवेक वैराग्य दोन्ही माझे हृदय भुवनी प्रकाशिनी परी कोणे काळे कोणे देशी कोण समय विशेषी हरी कृपा करीतो कैशी हे कोणासी कळेना भक्ताचे हरावया चित्त हरी हरी तो त्याचे वित्त त्यागे करुणी सुचित हे विवेक युक्त वैराग्य ऐसे घेते देते विंदाण मुख्य घेते देते विंदाण ब्रह्मादिका तर्कदान या लागे तो भगवंत पूर्ण त्यासी साशी गुण वशवर्ती त्याचे अचित्य नंतरूप परी लागी झाला सुकृप माझे धनेसी निर्वसूनी पाप ज्ञानदीप उजळला हो का कृपा उपचली भगवंता परिम्या वंचिल्या यज्ञदेवता त्या क्षोभल्या करीती घाता हेही सर्वथा घडेना करी चक्र धगधगीत ज्याचा पाठी राखा हरी समर्थ विघ्नाचा वारा नरघे तेथ देव वंदित तयासी देवी वंदुनी प्रल्हादासी शांत करविले नरसिंहासी तो पाठी राखा नरहरी ज्यासी विघ्न त्यापाशी रिघे केवी
जेने देवाची या कोंडी क्षणे सोडविल्या बांधवडी त्यांचे भक्ताची लोव वाकडी देवे बापुडी केवी करीती जो सकळ देवांचा नियंता ज्याचे चरण देव वंदिती माथा तो भगवंत साह्य असता विघ्न सर्वथा बांधिना ज्याचे नी बळे वाढले देव देवदयाचे अवयव तो हरी तुष्टला स्वयंमेव तेथ विघ्न संभव कोणाचा सर्व देवमय श्रीहरी इंद्रचंद्र रूपे माझा हरी ऐश्या मज दिनावरी विघ्न संसारी सेना ऐशे कृपेचे कारण हे जन्मी नाही साधन हे माझे पूर्वील जुने ऋण देवापाशी जाण ठेविले होते पूर्वी कोण जन्मी कोण देशी तीर्थक्षेत्री कोण वंशी कोण चरलो सत्कर्मासी तेने ऋषिकेशी तुष्टला माते अतिदुःखी देखोन हरी तुष्टला कृपापूर्ण त्याचे कृपेस्तव जाण विवेक संपन्न मी झालो हा हो का धनक्षय झाले दुःख तेने दुःखे पावलो निज सुख भवाब्दी तयराया देख वैराग्य विवेक दृढ दारू हरिखे वसंडोनी ब्राह्मण मनी उरले आयुष्येनी जाण वृथा जाओ नेदी अर्धक्षण करीना निर्दळन सुख दुःखा काईचा भवभयाचा पाड घेईन कोटी जन्माचा सूड नासल्या आयुष्याचा कैवाड करीन निवाड येणे देहे देहासी झाली वर्धक्यता परिवृद्धत्व नव्हे माझ्या चित्ता तेने चित्ते तिंतूनी भगवंता भवबंधाता छेदिन उरले आयुष्येथ कळीकाळाचे पाडिन दात गर्भदुःखाचे खनोनी खत मरणाचा घात मी करीन ती जेने देहे सत्य नृत कर्मे आचरलो समस्त ते देह मी शोषिन येथ विदेहस्त निजभावे गालोनी निजबोधाची धाडी फोडीन देहाची बांधवडी तोडूनी सुखदुःखाची बेडी उभवीन गुडी सायुज्याची आजी वैराग्य विवेकयुक्त मी निस्वार्थी सावचित्त जो जो साधीन परमार्थ तो तो हस्तगत मज होय मजची साधे निज स्वार्थ हाची नेम नाही येथ जो जो वैराग्य विवेकयुक्त त्यासी परमार्थ अंदना वैराग्य विवेकाचे लक्षण देह गेह स्त्रियादी धन असतासक्त नव्हे मन वैराग्य पूर्ण याणाव म्या जो आरंभ केला पहावो यासी देवो देवी समुदावो येणे सहित देवाधिदेव मज साह्य हो हे प्रार्थित इंद्रिय अधिष्ठात्री देवता मज साह्य हो तू समजता सिद्धी पावावया परमार्था इंद्रिय जयंता मज द्यावी जो त्रिभुवनेश्वर विख्यात तो साह्य झालिया भगवंत देवता साह्य होती समस्त त्या अंतर्भूत हरिरूपी देवता रूपे भावनी हरी सकळ देवाची सेवा करी साह्य होनी देनोद्धारी मज भव सागरी तारावे म्हणाल वयसेचा शेवट केवळ झालासी तू जरठ वार्धकी हे खटपट वृथा कष्ट का करीशी ऐसा न मानावा अर्थ कंठ वागराचा विख्यात मुहूर्ते साधिला परमार्थ निज स्वार्थ पावला
त्याहुनी माझे तव येथ आयुष्य असेल बहुत, देव साह्य होत समस्त निमेषे परमार्थ साधिन, आजी विवेक वैराग्य जैसे आहे, हे जे निर्वाहले राहे, ते कळी काळ बापुडी काय चिंतीला होय संसार, हा पूर्वी कैसा होता येथ, आता पालटले यांचे वृत्त, झाला विवेक वैराग्ययुक्त, आश्चर्ये सांगत श्रीकृष्ण. ऐसा तो अवंतीचा ब्राह्मण, अति कदर्यो होता जाण, त्याच्या हातीचे गेलिया धन, वैराय चिन्ह पालटले, या लागी वैराग्य विवेक चित्ते, झाला अंदनी ब्रह्मप्राप्ती, कृष्ण सांगे उद्धवा प्रती, निजात्म स्थिती साधावया, पूर्वी होता ब्राह्मणा धन लोभी निंदकर्म, तोची झाला द्विजोत्तम, विवेके परम वैरागी, पूर्वी केलिया निश्चितार्था, मी साधीन सर्वथा, ऐशाती उल्हासता, निज परमार्था साधक, माझी या दुःखाचे कारण, माझा मीची झालो जाण, धरिता काम लोभ धनाभिमान, दुःख दारुण मज माझे, मज दुःख देऊनी गेले धन ते दुःखाचे भाजन, स्त्री पुत्रार्थ सलोभी आपण, ती हेच जाण मज दवडिले, धरावा ज्ञातीचा अभिमान, तव स्वायाती मी सांडिलो जाण, मजसी विमुख झाले स्वजन, त्याचा लोभ कोण मुजाता, स्त्री पुत्र स्वजन धन यांच्या लोभाचे पूर्ण कारण, माझा मज देहाभिमान, त्यासी माझे नमन साष्टांग, नमन स्त्री पुत्रादी धनासी, नमन स्वयंती स्वजनासी, नमन देहाभिमानासी, संबंध तुम्हासी सेना, जेविका जळा आणि चंद्रबिंबासी, एकत्र वास दिसे दोहीसी, परी चंद्र आलिप्त जळेसी, तेवी संबंध तुम्हासी मज नाही, जेविका खंड हरणीशी, छाया जडली से रूपासी, ते रूप न बैसे निजच्छायसी, तेवी संबंधो तुम्हासी मज नाही, जेवी तारुण्य ये देहापाशी, तेने तारुण्ये देहो मुसमुशी, शेखी तारुण्य सांडी देहासी, तेवी म्या तुम्हासी सांडिले, मनी वसंताचे रिंगवने, मनश्री शोभा मिरवी तेने, तो वसंतू जेवी सांडी वने, तेवी माया सांडणे हंपमता, बाप सवैराग्य विवेक, त्याग करविला अलोलिक, देहाभिमान तिळोदक, दिदले देख ममतेसी, जेवी भ्रष्टली या पुत्रासे, पिता घटस्फोटे त्यासी त्यागी त्यासे, तेवी भोग त्यागुनी देहाभिमानासी, स्वय संन्यासी तो झाला, जेवी काये फळ परिपाकाते, सांडी जन्मल्या निज देहाते, देठन दरी त्या फळाते, फळ देठाते दरिणाम, तेवी हान दरी अहंतेसी, अहंता लाजिली नये आपाशी, हाही देहाभिमानासी, सद्भावेसी नातळे, जळी जेवी पद्मी पाण, सोनी जळेसी आलिप्त पुजान, तेवी नातळोनी देहाभिमान, संन्यास ग्रहण विद्युक्त, अन्य संन्यासी करोनी होम, जाळीला मनती क्रोधकाम, शेखे तिळ तूप होय भस्म, क्रोधकाम संचले, तैसी नवेच याची होमस्थिती, जाळील्या विकल्पाच्या वृत्ती, कामक्रोधाची पूर्णाहुती, केली अहंकृती समवेत,
होमोनी निज स्वभावासी झाला त्रिदंडी संन्यासी आज्ञा घेऊनी गुरुपाशी सुखे सुखावासी विचरत जिनोनिया मन पवन सांडोनिया मनाभिमान परमानंदे परिपूर्ण पृथ्वी माझी जाण विचरत ज्यासी नावडे देह संगती त्यासी कैसा संगू संगाती कैकाला विचरे क्षिती आत्मस्थिती निजबोधे अखंड वसे वनांतरी भिक्षे लागी निघे नगरी खेट खरवट ग्रामीपुरी शिक्षा करी यथा प्राप्त ते मी एक भिक्षेशी हो येता हा नेम न करी सर्वथा लक्ष येओ नियवचित्ता जे आले आता तेने सुखी पंचागार सप्तगार हाई नेम नाही निर्धार कोणे विखीचा अहंकार अनुमात्र धरिणा देह करी देहमुळ क्षाळन मुसलवत करी स्नान याला की तो धुसर वर्ण अवधूतपण या हेतू